नमस्कार मित्रांनो, कसे बरे ना? बरेच असते, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असणार। हे बघा, आज आपल्याला बनवायचा आहे हा मसाला पापड। या पापडाला आपण तेल लावून घेऊ। हा मसाला पापड बनवण्यासाठी हे असं तेल लावायचं, खालून वरून तेल लावून घ्यायचं पापडाला। हे बघा, हे असे चांगलं तेल लावायचं। तर आज हे 3 मसाला पापड बनवायचे आहे। आणि काय करायचं माहिती आहे का? गॅस बारीक करायचं, तावा तपलेला आहे। हे बघा, असं शेकून घ्यायचं, असं शेकून घ्यायचं। असे सरळ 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 असे शेकून घ्यायचे हे पापड। हे बघा, असे छान होतात। हे छान तळल्यासारखेच होतात आणि तळल्यासारखेच दिसतं। हे असे शेकल्यावर याला तेल लावून घ्यायचं आणि असे शेकून घ्यायचे। त्याने कुठेतरी बाहेर खाल्लं, कुठे हॉटेलवरचा मसाला पापड आणि उसळला गेलेला होता तो, तिथे खाल्ला असेल। घरी आल्यावर म्हणतो, आजी मला मसाला पापड बनवून द्या। मग आता म्हटलं रेसिपी बी होऊन जाईल, तुम्हाला पण दाखवले जाईल आणि हा मसाला पापड पण होऊन जाईल त्याचा। म्हणून हा मसाला पापड असं करून घ्यायचं। हे बघा, छान शेकले गेला आहे हा। आता बघा, तळल्यासारखाच दिसतोय। हे बघा, हे असं छान शेकून घ्यायचं। हा शेकला पापड म्हणजे हा तळल्यासारखा होतो। छान असा कडक करून घ्यायचा याला आणि हा वाकडा तिकडा होऊन द्यायचा याला। असा उलटा सीधा शेकत जायचं। छान असा हॉटेलसारखा मसाला पापड मी तुम्हाला करून दाखवणार आहे। हे खूपच छान होतं। असं शेकायचं दाबून दाबून असं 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 शेकायचं। त्याला वाकडा मात्र होऊ द्यायचा नाही, सीधाच राहू द्यायचा। वाकडा नाही होऊ द्यायचा याला। हे असे सीधे राहू द्यायचे आणि हे छान असं करून घ्यायचं। अगोदर कांदा टाकायचा याच्यावर, जास्त पण नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं। तेल लावलं म्हणजे हा वातडा होत नाही पापड। आणि बिना तेलाचा भाजला तुम्ही ना की तो पापड हे टाकल्यावर वातडा होईल, म्हणून त्याच्यावर हे टाकायचं असतं। टोमॅटो टाकून घ्यायचं। तळलेला असल्यामुळे तो वातडा होऊ नये। हे बघा, हे थोडं पुदिन्याचे पानं टाकून घ्यायचे, 2-4।
छान लागतो मसाला पापड. थोडा थोडा कोथिंबीर टाकून घ्यायचा. हॉटेलमध्ये असंच करून देतात. तसं आता पोरं हॉटेलमध्ये पाहतात आणि तसं आजी करून द्या, घरी करून द्यावं लागतं त्यांना, काही इलाज नाही. हे बघा, आता याच्यावर थोडं मीठ टाकायचं. थोडं मीठ भुरभुरायचं असं असं असं. हे बघा, अशी थोडी चटणी टाकून घ्यायची, अशी अशी अशी. अशी चटणी टाकून घ्यायची थोडी थोडी. आणि याच्यावर टाकायचा हा आमचूर मसाला आहे. याच्यावर टाकायचा हा आमचूर मसाला. थोडासा आमचूर मसाला टाकून घ्यायचा. आणि याच्यावर टाकून घ्यायचे थोडे थोडे शेव. हे बघा, हे बघा. याच्यावर काकडी असली तर काकडी आणि निंबू पण टाकायचा. काकडी असली तर काकडी खिसून टाकायची. छान घरीच मसाला पापड तयार होतात. हे मसाला पापड जर तुम्हाला आवडले असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. 1 वर्ष झाले चॅनल उघडलंय मी.